बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. याच्यामध्ये दुसरा मुख्यमंत्र्यांचा मुलगा याचा तो मित्र आहे आपटे, त्यामुळे कुठेतरी दिरांगाई होते. आपण कसं एक बघा कसं बघत ना तुम्ही, लोक प्रत्येक कसं बघता एक जरा दुर्बीण आणून द्या, मी बघतो कसं. एक लक्षात ठेवा, आपटे कायमस्वरूपी वॉन्टेड राहू शकतो का? तो आर्टिस्ट आहे, त्याला अटक करावी लागेल. त्यांनी माहिती दिल्याशिवाय बांधकाम कुठला दर्जा होता, काय त्याच्यात दोष होते तेव्हाच कळणार आहे ना. तुम्ही जरा थांबा ना. मला विरोधकांना घाई लागले त्यापेक्षा पत्रकारांना लागते. त्या थांबा ना, काहीतरी अडचणी असू शकते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.